माणसाला अधिक उभा असू नये आणि इतकी वर्ष संधी मिळाल्याच्या नंतर आणखी विभाजनाच्या संबंधीची भूमिका मी तरी कधी घेणार नाही आणि त्यामुळं तुम्हाला अस्वस्थता कदाचित वाटेल पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावर निवृत्त व्हायचा निर्णय आज घेतलेला आहे. मी पुन्हा अध्यक्षपदी राहावे या निर्णयाचा मान राखून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त होण्याचा निर्णय मागे घेत आहे. माझ्या निर्णयापासून परावृत्त होण्यासाठी आपण सर्वांनी केलेली आव्हाने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय की जो माझ्यापर्यंत पोचवण्यात आला या सर्वांचा विचार करून मी पुन्हा अध्यक्षपदी राहावे या निर्णयाचा मान राखून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावरून निवृत्त होण्याचा निर्णय मागे घेत आहे. मी पुन्हा अध्यक्षपद स्वीकारत आहे आणि जरी तो स्वीकारला तरी संघटनेमध्ये कोणतेही फळ आता जबाबदारी सांभाळणारे उत्तर अधिकारी निर्माण होणे आवश्यक असते हे माझे स्पष्ट मत आहे. माझ्या पुढील कार्यकाळात पक्षामध्ये जे काही संघटनातून बदल असो नव्या जबाबदारी सोपवणे नवीन नेतृत्व निर्माण करणे या संदर्भात सहकाऱ्यांचा विचार घेऊन नव्या जबाबदाऱ्या सोपवणं आणि नवीन नेतृत्व करणं यावर माझा भर असेल. यापुढे पक्षवाढीसाठी तसेच पक्षाची विचारधारा ध्येय धोरणे जनमानसापर्यंत पोचवण्याच्यासाठी मी अधिक जोमाने काम करेन. आपण सातत्याने दिलेली साथ हीच माझी खरी प्रेरणा आहे. माझ्या जीवनातील यश अपयशामध्ये सर्व प्रकारच्या आव्हानाशी मुकाबला करतेवेळी आपण माझ्या संगती राहिलात त्याबद्दल मी आपला कायमचा ऋणी आहे. मी पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारत असल्याचे पुनश्च जाहीर करतो. धन्यवाद.